हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण शिकणार आहोत आकार. तुम्ही तयार आहात ना? चला तर मग. चौरस, स्क्वेअर. वर्तुळ, सर्कल. आयत, रेक्टँगल. त्रिकोण, ट्रायंगल. अंडाकृती, ओवल. तारा, स्टार. पंचकोन, पेंटागॉन. षटकोन, हेक्सागॉन. अष्टकोन, ऑक्टागॉन. चला आपण आकार पुन्हा एकदा शिकूया. चौरस, स्क्वेअर. वर्तुळ, सर्कल. आयत, रेक्टँगल. त्रिकोण, ट्रायंगल. अंडाकृती, ओवल. तारा, स्टार. पंचकोन, पेंटागॉन. षटकोन, हेक्सागॉन. अष्टकोन, ऑक्टागॉन. आता मी तुम्हाला स्क्रीनवर काही आकार दाखवणार आहे. तुम्हाला त्यांची नावं ओळखायची आहेत आणि मोठ्यांनी बोलायची आहेत. बोलाल ना?